Zeynep. Koy maaf कर. Maaf कर. अरे माफ कर. पुलिस नावाने आदिल कारण दुजी करीनस आमोदे वापस आहे गाडा मेरा हॉस्पॉट दकान तिथं बिनूनच काही दायरा काही दुजी करेट आदिल हरागिड़ा नी दुजी करीनस तो मालिके वापस आहे इने एरग भी देवा అయినో आपद दुजी कप्पेस అయినो आपद नीकना मारू तेने यक समझ पेसा